नमस्कार, मी मयुरी. भन्नाट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर आज आपण चवदार असे मोदक बनवूया. तर मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण त्याचं पीठ मळून घेऊया. 1 वाटी मैदा, 1 वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये चिमूटभर मीठ, अगदी चिमूटभर मीठ हवं आहे आपल्याला. मोहन म्हणून 1 चमचा तेल. याला छान आपण आता मिक्स करून घेऊया. याला छान मी आता मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये थोडं दूध घालून याला छान गोळा मळून घेऊया. दुधाऐवजी तुम्ही पाणी पण वापरू शकता, पण दुधाने याची चव आणखी छान येते आणि गोळा सुद्धा मऊसर बनतो. तुम्ही बघू शकता आपला हा गोळा घट्टसर असा तयार झालेला आहे. आता याला आपण 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण सारण कसं बनवायचं ते बघूया. तर सारण बनवण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण 1 वाटी शेंगदाणे भाजून घेऊया. हे शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. बघू शकता आपले शेंगदाणे असे छान खरपूस भाजून तयार झालेले आहे. आता याला थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घेऊया. तर चला आपण आता सारण बनवून घेऊया. इथे मी 1 वाटी शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. ते आधी आपण घालूया. त्यानंतर बारीक केलेला 1 वाटी गूळ तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर आपण इथे सुका मेवा सुद्धा घालून घेऊया आणि याला छान मिक्स करून घेऊया. हे सर्व मी मिक्स केलेलं आहे. आता हे थोडं ड्राय वाटत आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये 1 चम्मच दूध घालून छान मिक्स करून घेऊया. तर आपल्याला हे असं ओलसर असं मिश्रण हवं आहे, कारण हे मोदकामध्ये जेव्हा आपण भरतो तेव्हा आपल्याला सोपं जाईल. तर तुम्ही बघू शकता आपला हा गोळा मुरून छान तयार झालेला आहे. आता आपण याला थोडंसं मळून घेऊया आणि मोदक करूया. तर आपण मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी एक छोटासा गोळा घेऊया. बिलकुल या साईजचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि त्याला हाताने असं थोडंसं गोल करून घेऊया आणि पोलपाटावर छोटीशी अशी पाती लाटून घेऊया. खूप जाडीही नाही आणि खूप पातळीही नाही, अशा प्रकारची आपल्याला ही छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण याला आता छान अशा कडा पाडून घेऊया 3 बोटाच्या सहाय्याने. तुम्ही बघू शकता छान अशा कडा पाडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण सारण भरूया. यामध्ये आपण सारण भरून घेऊया. तर हे सारण भरल्यानंतर आपण याला हळूहळू असं जवळ करून घेऊया. तुम्ही बघू शकता मोदकाला छान अशा कड्या सुद्धा पडलेल्या आहेत. त्याला पुन्हा आपण हाताने अशा छान पाडून घेऊया. आणि हा वरचा जो टोक आहे याला छान असं दोन्ही बोटाच्या साहाय्याने गोलसर करून घेऊया, जेणेकरून हा तळताना आपल्याला फुटायला नको. आपला मोदक बनून तयार आहे. अशाच प्रकारचे मी बाकीचेही मोदक करून घेते. तुम्ही बघू शकता आपले हे
मोदक तयार झालेले आहे। चला तर मग आता आपण याला डीप फ्राय करून घेऊ। आता मोदक तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे। आता आपण यामध्ये मोदक तळून घेऊया। अशा प्रकारे हळूहळू आपण यावर तेल टाकून घेऊया। आपल्याला हे मोदक लो टू मीडियम हीटवरच तळून घ्यायचे आहेत। छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे मोदक तळून घेऊया। बघू शकता आपले हे मोदक तळून तयार झालेले आहे। याला छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि खूप छान असे खरपूस हे मोदक तयार झालेले आहेत। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा। आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा।